सोनाली गोरे या रेल्वे प्रवासी महिलेसोबत घडलेला हा प्रसंग आहे। सोनाली गोरे या दिनांक 2 सप्टेंबर 2024 या दिवशी शिवाजीनगर ते लोणावळा या लोकलने प्रवास करीत होत्या। प्रवासात सोनाली गोरे यांचे 3 तोळे सोने आणि काही महत्त्वाची कागदपत्रे असणारी बॅग लोकल ट्रेन मध्येच राहून गेली। घरी गेल्यानंतर त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली तेव्हा त्या खूप दुःखी झाल्या। त्यानंतर त्यांनी लोणावळा रेल्वे पोलीस यांच्याशी याबाबत संपर्क साधला तेव्हा तिथे असणाऱ्या रेल्वे पोलीस अधिकारी अनिता रायबोले यांच्यासोबत त्या बोलल्या। रायबोले यांनी अगोदर सोनाली यांना मानसिक आधार दिला, त्यानंतर तक्रार कुठे आणि कशी नोंदवायची याबाबत मार्गदर्शन केले। तक्रार प्राप्त झाल्यानंतर रायबोले यांनी व टीमने तपासाची चक्र फिरवली, त्यानंतर हरवलेली बॅग शोधली आणि ती बॅग सोनाली गोरे यांना पुन्हा सुपूर्द केली। बॅग पुन्हा हाती आल्यानंतर सोनाली हा प्रचंड आनंदी झाल्या आणि त्यांनी अनिता रायबोले यांचे मनापासून आभार मानले। रेल्वेत अनेकदा प्रवास करताना आपल्या काही मौल्यवान वस्तू, महत्त्वाची कागदपत्रे, मोबाईल इत्यादी गोष्टी हरवतात। एकदा का वस्तू हरवल्या की त्या पुन्हा माघारी मिळण्याची शक्यता कमीच असते। असंच काहीसं सोनाली गोरे ह्या रेल्वे प्रवासी महिलेसोबत झालं, परंतु त्यांची हरवलेली वस्तू सही सलामत त्यांना पुन्हा मिळाली। चॅनलवर नवीन असाल तर आमच्या एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा। अपडेट रहा।